नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट एक्झाम गुरु या आपल्या आवडत्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला पुढील व्हिडिओ लगेच मिळतील किंवा त्याचा मेसेज तुमच्यापर्यंत येऊन जाईल. मित्रांनो, आपण या चॅनलवर RTO AMVI या परीक्षेसाठी तयारी करून घेत आहोत. तर तुम्ही मित्रांनो ही परीक्षा देत असाल तर या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून घ्यावं, म्हणजे तुम्हाला त्याची माहिती जरूर मिळेल. तर मित्रांनो, जास्त वेळ घालवतो व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, पहिला क्वेश्चन आहे. या व्हिडिओमधला 3 व्हिडिओ मागचे आपण कव्हर केले आहेत. तुम्ही बघितले नसतील ते तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जातील. पहिला क्वेश्चन आहे, ब्रह्मोस कशाचे नाव आहे? ब्रह्मोस हे काय आहे? ऑप्शन एक आहे क्षेपणास्त्र, पाणबुडी, लढाऊ जहाज आणि उपग्रह. तर त्याच्यामध्ये बरोबर उत्तर आहे उपग्रह. ब्रह्मोस हे उपग्रह आहे. 32 नंबरचा क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे कोणास म्हटले जाते? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे कोणाला म्हणतात? तर ऑप्शन एक आहे लोकहितवादी पंडित, ऑप्शन 2 आहे विष्णुशास्त्री पंडित, ऑप्शन 3 आहे जगन्नाथ शंकर शेट, ऑप्शन 4 आहे महात्मा फुले. बरोबर उत्तर ऑप्शन नंबर 4 महात्मा फुले. महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग महात्मा फुले यांना म्हटलं जातं. पुढचा क्वेश्चन आहे, फळझाडातील 150 झाडांपैकी 12% झाडे आंब्याची आहेत, तर बागेत इतर प्रकारची झाडे किती आहेत? तर मित्रांनो, हे प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. तुम्हाला काढण्यासाठी 150च्या 12% काढायचे आपल्याला. मी काढून दाखवतो मित्रांनो, 2 मिनटं. तर मित्रांनो, पहिल्यांदा अशी व्यवस्था करून घ्या, 100च्या 12% म्हणजे 150च्या किती टक्के असं काढायचं आपल्याला. 100च्या 12% म्हणजे 150च्या किती टक्के? तर असं काढणार, x = जी संख्या येईल ती त्यांची संख्या असेल. तर 12 त्रिकस गुणाकार करा, 150 भागिले 100. शून्याला 0 गेला, 5 दूने 10, 5 त्रिक 15, परत बेसक 12 म्हणजे राहिले किती? 7 त्रिक 18. 18% झाडं कशी असणार आहेत? तर बघा मित्रांनो, उत्तर किती आलं? x = 18 उत्तर आलं. म्हणजे जर आंब्याची 12% झाडं आहेत, 12% म्हणजे किती? तर 18 झाडं. 100पैकी 12 म्हणजे 150पैकी 18 झाडं. तर राहिलेली सगळी झाडांपैकी फळझाडांची आहेत. मग किती आहेत ते? तर 150मधून 18 वजा करणार, किती येणार? 138. 138 बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बरोबर उत्तर आहे. 132 बरोबर उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. पुढचा क्वेश्चन आहे, 11व्या पंचवार्षिक योजनेत सरासरी ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न ठिंबठिंब ठरवण्यात आले होते. तर 11वी जी पंचवार्षिक योजना झाली होती, तर त्याच्यामध्ये ठोकळ उत्पन्न किती ठरवण्यात आले होते असं विचारलेलं आहे. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 9% एवढं ठोकळ उत्पन्न ठरवण्यात आलं होतं. पुढचा क्वेश्चन बघा, 0.005 हा व्यवहार्य अंक अपूर्णांकात कसा लिहाल? तर त्याचं उत्तर आहे, एकदम सोपा क्वेश्चन आहे मित्रांनो, जे भागिले ते गुणले करायचं वर. त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 5/1000. पुढचा क्वेश्चन बघा, 2008 या वर्षाची विश्वसुंदरी डायना मेन्झा कोणत्या देशाची नागरिक आहे? कोणत्या देशाची नागरिक आहे? तर ऑप्शन नंबर 36चं बरोबर उत्तर आहे व्हेनेझुएला. आणि आता कोण आहे विश्वसुंदरी? तर ते आहे 2017मध्ये झालेल्या विश्वसुंदरी स्पर्धेमध्ये मानसी छिल्लर ही जिंकलेली आहे. आणि 2019चं बघितलं तर सुमन राव ही विश्वसुंदरी ठरलेली आहे. तर पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, हे जो उत्तर आहे व्हेनेझुएला. पुढचा क्वेश्चन आहे, 1 HP 1 हॉर्स पॉवर म्हणजे किती? तर 746 वॅट. बरोबर उत्तर आहे 1 हॉर्स पॉवर म्हणजे 746 वॅट. पुढचा क्वेश्चन आहे, अन्नातील टिंबटिंबच्या विघटनाला पूजन किंवा कुजणे असे म्हणतात. अन्नातील काय घटक कुजल्यानंतर कुजणे किंवा पूजन असे म्हणतात त्याला? तर ऑप्शन आहेत बघा, मेद, प्रथिने, कर्बोदके आणि पेक्टिन. बरोबर उत्तर प्रथिने. अन्नातील प्रथिनाच्या विघटनाला पूजन किंवा कुजणे असे म्हणतात. पुढचा क्वेश्चन आहे, IPL 2019-2009 मधील विजेता संघ कोणता? तर मित्रांनो, IPL 2009 मधील विजेता संघ होता ऑप्शन नंबर डेक्कन चार्जर्स हैदराबाद. आणि 2019 मधला संघ आहे मुंबई इंडियन्स. लक्षात ठेवा, मुंबई इंडियन्स. पुढचा क्वेश्चन बघा,
कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावायचा आपल्याला मित्रांनो. क्रमानुसार ते उत्तरेकडून दक्षिणेकडे दिसायला पाहिजे. तर बरोबर उत्तर आहे राजापुरी, दाभोळ, जयगड आणि तेरगेल हा त्यांचा क्रम आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.